Recording started. Red dot confirmed. And when you repeatedly refuse to learn some lessons in life, it culminates in some kind of a failure. I hope लोकांना याचा उपयोग होईल. And yeah, I'm looking forward to your projects in future. अक्षय, पुन्हा एकदा स्वागत आहे अटकेपार करिअर्समध्ये. थँक्स फॉर जॉईनिंग अस फॉर दिस पार्ट. या पार्टमध्ये आपण तिथल्या एज्युकेशनबद्दल आणि जॉब्सबद्दल बोलणार आहोत, स्पेसिफिकली अबाउट इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल सिस्टम्स. सो लेट स्टार्ट विथ ए आय. लास्ट रॅपिड फायर राऊंडमध्ये मी तुला सांगितलं की ए आय प्रेडिक्टेड ऑलमोस्ट 4 out of 5 ॲन्सर्स. व्हॉट डू यू फील अबाउट ए आय? काय वाटतं तुला ए आयबद्दल? Well, I mean, AI is a very big term. I guess तू स्पेसिफिकली विचारतोयस ते LLMs बद्दल विचारतोयस, लार्ज लँग्वेज मॉडेल्स टिपिकली जे सध्या खूप पॉप्युलर आहेत, लाईक फॉर एक्झाम्पल ChatGPT. आय मीन, आपण जर फंडामेंटली विचार केला तर AI इज बेसिकली इट्स अ स्टॅटिस्टिकल मशीन. मला ऍक्च्युली असं वाटतं की मी पहिल्यांदा जेव्हा LLMs बद्दल वाचलं की हाऊ दे ऑपरेट, म्हणजे त्यांची जी क्षमता आहे वेगवेगळे शब्द एकत्र करून त्यामधून एक कोहरंट मिनिंगफुल, ज्याला अर्थपूर्ण वाक्य आपण म्हणतो, ती प्रस्तुत करायची जी क्षमता आहे ती नेमकी कशी येते, म्हणजे ते बिहेवियर कसं इमर्ज होतं याविषयी मी जेव्हा पहिल्यांदा वाचलं आणि जेव्हा मला पहिल्यांदा कळलं की इट्स इसेन्शियली जस्ट अ स्टॅटिस्टिकल मशीन विच इज ट्राइंग टू प्रेडिक्ट द बेस्ट चॉईस फॉर द नेक्स्ट वर्ड, तेव्हा मला नाही वाटलं की नॅचरली जे आपण कॉन्व्हर्सेशन करतो त्याच्याशी कम्पेअर करता AI हे इतकं ऑर्गॅनिक वाटेल. एआयनी जनरेटेड जे रिस्पॉन्स आहेत ते इतके ऑर्गॅनिक वाटतील. पण मी ऍक्च्युली जेव्हा यूज करायला लागलो, आय वॉज रिअली शॉक्ड हाऊ गुड इट इज इन डुईंग दिस विथ जस्ट दिस सिम्पल सॉर्ट ऑफ स्टॅटिस्टिकल प्रेडिक्शन अल्गोरिथम. AI हा बेसिकली एक मानवी बुद्धिमत्ता कम्प्युटर्स मध्ये एन्कोड करायचा एक प्रयत्न आहे. मानवी बुद्धिमत्तेचा तो भाग जो बियॉन्ड स्टॅटिस्टिक्स आहे, फॉर एक्झाम्पल क्रिएटिव्हिटी किंवा आर्टिस्टिक एक्सप्रेशन, पोएट्री, या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी मध्ये जिथे मिनिंग किंवा याला आपण म्हणतो की सटलिटी भाषेची असते, ती जिथे जास्त मॅटर करते, अशा गोष्टी मध्ये सुद्धा खूप स्टॅटिस्टिकल सिग्निफिकन्स आहे, जो याआधी मला नाही वाटत की आपण मनुष्य म्हणून याकडे कधी त्या दृष्टिकोनातून बघितलं होतं. सो आय थिंक AI इज टीचिंग मोर अस अबाउट human intelligence, although the main aim is to actually encode human intelligence in a computer format. राईट. सो अक्षय, आम्हाला तू तिथल्या कल्चर आणि लाईफस्टाईलबद्दल सांगितलंस पहिल्या सेक्शनमध्ये, पहिल्या भागामध्ये. आता आम्हाला तिथल्या एज्युकेशन सिस्टमबद्दल जाणून घ्यायला आवडेल. भारतातल्या एज्युकेशनपेक्षा तिथलं एज्युकेशन किती वेगळं आहे? मेन डिफरन्स मला असा वाटला की US मध्ये एज्युकेशन मध्ये तुमचा पर्सनल इंटरेस्ट, पर्सनल ड्राईव्ह जो आहे, त्याला खूप जास्त महत्व आहे. सो हा जो अप्रोच आहे, ही जी मेंटॅलिटी आहे की तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये तुमचं करिअर निवडताय किंवा पुढे जायचा जो निर्णय तुम्ही घेताय, तो कम्प्लिटली तुमच्या स्वतःच्या इंटरेस्ट आणि तुमचं स्वतःचं जे मोटिवेशन आहे, तुमचं ड्राईव्ह जे आहे, तुम्हाला खरंच आतून काय आवडतं, त्यावरती अवलंबून असावा. हा जो अप्रोच आहे, तो मला खूप युनिक वाटला, जो भारतामध्ये मला फार क्वचितच बघायला मिळालं. म्हणजे मी बघितलं नाही असं नाही म्हणता येणार. पण त्याचं इन्स्टिट्यूशनल लेव्हलवरती जो एक सपोर्ट त्याला आहे, तो मला तितका फारसा भारतामध्ये नाही बघायला मिळाला. एखाद्या क्षेत्रामध्येचा अभ्यास करणारे किंवा रिसर्च करणारे लोकं, हे त्या क्षेत्रामध्ये जेन्युइनली इंटरेस्ट आहे म्हणून तिथे असण्याची जी शक्यता आहे, ती खूप जास्त वाटते. कारण की लोकांना तितका लीव किंवा तितकं एक्सप्लोर करायला चान्सेस तिथे मिळतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे आता हे तर झालं की तुम्ही फील्ड कसं निवडता या बाबतीत. पण ॲक्चुअल फॉर एक्झाम्पल जी टीचिंग मेथड आहे, त्या बाबतीतही काही फरक मला जाणवले. उदाहरणार्थ, तुमची जी एक नैसर्गिक क्युरिओसिटी असते, एक जिज्ञासा असते, ती खूप महत्त्वाची मानली जाते. तुम्ही वर्गामध्ये, क्लासमध्ये जेव्हा लेक्चर सुरू असतं त्यावेळेस तुम्हाला नॅचरली जे प्रश्न पडतात,
ते विचारणं हे हे खूप महत्वाचं मानलं जातं. जरी म्हणजे तो प्रश्न अतिशय किती बेसिक असला, फंडामेंटल असला किंवा वरवर पाहता अतिशय सोपा वाटत असला. पण तुम्हाला जर का त्याविषयी काही कळत नसेल, तर चालू लेक्चरमध्ये तो प्रश्न विचारणं आणि द वे प्रोफेसर्स ॲड्रेस दॅट इज ॲक्चुअली व्हेरी कमेंडेबल. त्यामुळे मुलांना खूप कॉन्फिडन्स मिळतो त्यांच्या बेसिक कॉन्सेप्ट्स क्लिअर करायचा. सो टीचिंग इज समथिंग व्हेरी मला ते खूप नॅचरल वाटलं. मला टीचिंग हे स्टुडंट्सशी खूप जास्त क्लोजली कनेक्टेड वाटतं. यूएस मधली जी टीचिंग स्टाईल आहे ती. यातला जो लास्ट पॉईंट तू सांगितलास, कदाचित त्यामुळेच तिथे ॲडमिशन घेण्याची म्हणजे MS-साठी मास्टर्ससाठी तिकडे ॲडमिशन घेण्याची जी प्रोसिजर आहे ती बऱ्यापैकी त्याचं रिफ्लेक्शन आहे असं म्हणता येईल का? कारण GREमध्ये तुम्हाला इंग्लिश आहे, ॲनालिटिकल स्किल्स, मॅथमॅटिक्स आहे, एसे रायटिंग आहे आणि ॲडमिशन प्रोसेसचा एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे तुमचं स्टेटमेंट ऑफ पर्पज आहे, ज्यामध्ये तुम्ही हे मेन्शन करता की तुम्हाला एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या प्रोग्रामला ॲडमिशन का घ्यायचं आहे, तुम्ही काय करू इच्छिता आणि तुमचे काय स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, तुमचे काय क्वालिटीज आहेत जे तुम्हाला तिथे क्वालिफाय करतात. सो ओव्हरऑल ते जे ॲडमिशन प्रोसेस आहे, मग ते लेटर ऑफ रेकमेंडेशन्स असोत किंवा इतर सगळ्या गोष्टी GRE, LOR आणि SOPs, हे सगळं पुढे जाऊन तुम्ही जे एज्युकेशन घेणार आहात त्याचं रिफ्लेक्शन आहे का? डेफिनेटली तुम्ही पुढे जाऊन जे शिक्षण घेणार आहात, विशेषतः ग्रॅज्युएट लेव्हलवर तिथे तुमची इंडिव्हिज्युअलिटी ही खूप मॅटर करते. कारण की अ, विशेषतः तुम्ही जर का रिसर्च ओरिएंटेड जर का तुमचा अप्रोच असेल, तर अशा ठिकाणी उदाहरण द्यायचं झालं तर स्टेटमेंट ऑफ पर्पज खूप मॅटर करतं. कारण की तुम्ही जो रिसर्च करणार असाल, तो एक तुमचं स्वतःचं एक प्रॉडक्ट असणार. इट्स लाइक युअर प्रॉडक्ट दॅट यू क्रिएटेड. आणि ते प्रॉडक्ट कसं असेल हे तुम्ही इंडिव्हिज्युअली कसे आहात, तुम्ही टेक्निकली किती स्ट्रॉंग आहात, तुमचा दृष्टिकोन कसा आहे, तुम्ही किती क्रिएटिव्ह आहात, तुम्ही किती इंट्युटिव्हली विचार करता किंवा इन जनरल तुम्ही स्वतःचं इंट्युशन कसं हँडल करता. या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या पर्सनल ट्रेट्स वरती अवलंबून असतं. आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज इज अ व्हेरी गुड पीस ऑफ डॉक्युमेंट किंवा अपॉर्च्युनिटी टू सॉर्ट ऑफ शोकेस the kind of the kind of individual or person you are. सो त्या दृष्टिकोनातून विचार करता डेफिनेटली स्टेटमेंट ऑफ पर्पज ही एक गोष्ट, ही जी एक रिक्वायरमेंट आहे ती खूप क्लोजली रिफ्लेक्ट करते हायर स्टडीज कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात US मध्ये. जिथपर्यंत लेटर ऑफ रेकमेंडेशनचा प्रश्न आहे, त्याचा फोकस थोडासा वेगळा आहे. तो मोस्टली अबाउट तुमचे इंटरपर्सनल जे स्किल्स आहेत किंवा तुम्ही टीमवर्क कसं करता, याबद्दल तिथे जास्त रिफ्लेक्ट होतं असं मला वाटतं. कारण की तुम्ही टिपिकली डिग्रीमध्ये जे कोर्स वर्क असतं त्याच्या बियॉन्ड जाऊन जे काम करता, त्यामधून तुमचा जो ड्राईव्ह आहे, तुमचं मोटिव्हेशन आहे, तुमचे जे डीप इंटरेस्ट आहेत, ते त्यामधून रिफ्लेक्ट होतात आणि जेव्हा तुम्ही कोणासोबत तरी क्लोजली काम करता, तेव्हा अशी व्यक्ती जेव्हा तुम्हाला एखादं लेटर ऑफ रिकमेंडेशन देते, तेव्हा ते एक खूप जेन्युइन रिफ्लेक्शन असतं. नॉट ओन्ली अबाउट युअर इंटरेस्ट्स, बट ऑल्सो अबाउट युअर इंटरपर्सनल स्किल्स अँड युअर टीम वर्क रिलेटेड स्किल्स. सो या 2 गोष्टी डेफिनेटली तुम्ही पुढे जे हायर एज्युकेशन घेणार आहात, त्याबद्दल बरंच काही सांगून जाते. सो त्याची रिक्वायरमेंट ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये असणं हे त्याचंच रिफ्लेक्शन आहे. तुम्ही जे पुढे एज्युकेशन घेणार आहात त्याचंच. म्हणजे अपार्ट फ्रॉम दिस ॲडमिशन प्रोसेस, एक खूप महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असं परसेप्शन आहे की US-मध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर पैसा लागतो. सो हा पैसा किती महत्त्वाचा आहे आणि स्टुडंट्सकडे काय ऑप्शन्स आहेत? जसं की स्कॉलरशिप्स असोत किंवा स्टुडंट लोन्स असोत किंवा तिथे गेल्यानंतर ऑन कॅम्पस जॉब्स असोत. याबद्दल थोडंसं आम्हाला समजावून सांग. राइट. एज्युकेशन खूप महाग आहे US-मध्ये आणि ते महाग होत चाललेलं आहे. एज्युकेशन कॉस्टच्या खूप वाढत चाललेल्या आहेत. विशेषतः तुम्ही जेव्हा एक इंटरनॅशनल स्टुडंट म्हणून जाता,
तेव्हा ते आणखीन जास्त अवघड असतं बऱ्याचशा सिच्युएशनमध्ये. कारण की मध्ये जी ट्युशन फीस जी असते युनिव्हर्सिटीजमध्ये टिपिकली त्यामध्ये 2 टियर्स असतात. एक आहे इन स्टेट ट्युशन फी आणि दुसरं आहे आउट ऑफ स्टेट ट्युशन. सो तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीमध्ये जाणार म्हणजे ॲडमिशन घेताय, जर का तुम्ही त्या राज्याचे रहिवासी असाल, तर यू आर टिपिकली एलिजिबल फॉर इन स्टेट ट्युशन फी. As far as I understand, I might not be technically completely correct in that, but something close to that. And of course, if you are coming someone as an international student, तर तुम्ही you have to basically pay out of state tuition fee, जी की in state tuition fee पेक्षा खूप जास्त असते. टिपिकली दुप्पट किंवा त्यापेक्षाही जास्त असू शकते. अगेन कुठली युनिव्हर्सिटी आहे त्यावर बरंच काही अवलंबून असतं. सो मध्ये एज्युकेशन डेफिनेटली महाग आहे. पण जे फायनान्शियल एड ज्याला म्हणता येईल, त्याविषयी बोलायचं झालं तर बरेचसे पर्याय आहेत. लोन डेफिनेटली हा एक पर्याय आहे. पण मध्ये ॲक्चुअली गेल्यानंतर तुमची प्रोफाईल जी आहे, तुमचा एक्सपिरियन्स जो आहे, यावरती सुद्धा बरेच काही डिपेंड असतं. जर तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स आणि तुमचं जे प्रोजेक्ट वर्क्स आहेत किंवा तुम्ही काही पेपर्स पब्लिश केले असतील, या सगळ्या गोष्टी अँड इव्हन एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज या गोष्टी जर का तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करणार असाल त्याच्याशी खूप क्लोजली अलाइन होत असेल, तर तुमचं तुमचं तुम्ही एक खूप व्हॅल्युएबल ॲडिशन समजले जाताल आणि तुम्हाला समथिंग कॉल्ड टी-ए किंवा आर-ए मिळू शकतं. टी-ए इज टीचिंग असिस्टंटशिप्स अँड आर-ए इज रिसर्च असिस्टंटशिप. सो टीचिंग असिस्टंटशिपमध्ये बेसिकली यू विल बी अन असिस्टंट टू अ प्रोफेसर and you will help them in carrying out day-to-day activities related to teaching. For example, grading homeworks, assignments, conducting lab sessions, those kind of things. And research assistantship madhe professors typically have research grants. They are working on some research projects आणि तुमचं बॅकग्राऊंड जर त्याच्याशी खूप चांगला अलाइन होत असेल, तर तुम्हाला त्यांच्या टीममध्ये त्यांची जी रिसर्च टीम असेल त्यामध्ये एक पोझिशन मिळते अँड यू आर बेसिकली हेल्पिंग ऑल द डिफरंट रिसर्च ॲक्टिव्हिटीज. In both of these cases, when you get a full RA or TA, तुमची जी कम्प्लीट ट्युशन फी आहे ती कम्प्लिटली वेव्ह होते, म्हणजे ती माफ होते. तुम्हाला ट्युशन फी द्यायची गरज नाही पडत. आणि ऑन द टॉप ऑफ दॅट यू गेट पेड सम वेजेस. सो यू गेट पेड फॉर दॅट, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं दैनंदिन जे तुमचे खर्च आहेत ते त्यामध्ये कव्हर होऊ शकतात. सो दिस इज द बेस्ट सिनॅरिओ दॅट यू गेट ऍडमिशन विथ अ टीए और आर फुल टीए और आर. तेच नेहमी होईल असं नाहीये. त्या व्यतिरिक्त दुसरा जो बेस्ट ऑप्शन आहे, जो टिपिकली मी त्या ह्याच्यामध्ये होतो, की तुम्हाला ऑन कॅम्पस जॉब्स मिळतात, जे की टिपिकली तुमच्या एज्युकेशन फील्डशी रिलेटेड नसतात. फॉर एक्झाम्पल मी एक स्टुडंट एड म्हणून काम करत होतो एका अशा डिपार्टमेंटमध्ये ज्याचं नाव होतं, मी युनिव्हर्सिटी ऑफ अलाबामामध्ये होतो. सो देअर वॉज अ सेटअप कॉल्ड अलाबामा सायन्स, मॅथ अँड टेक्नॉलॉजी इनिशिएटिव्ह. सो ती एक अशी संस्था होती जी की हायस्कूल एज्युकेशनमध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी आणि मॅथ रिलेटेड ज्या ऍक्टिव्हिटीज होतात त्यासाठीचे लॅब किट्स आणि एज्युकेशनल किट्स तयार करायचे, रिफर्बिश करायचे आणि ते सप्लाय करायचे. सो मी त्यांच्याकडे काम करायचो. इट वॉज टिपिकली व्हेरी लेबोरियस वर्क, नथिंग रिलेटेड टू युअर फील्ड ऑफ एज्युकेशन. But you can get paid for some minimum wage and you can sustain your day-to-day life with that wage. So that's the another second best option. Of course या केसमध्ये तुमची ट्युशन फी वगैरे काही कव्हर होत नसते. त्यामुळे यू हॅव टू गो फॉर एज्युकेशन लोन इन दॅट केस. Another very good option is something called scholarships. For example, मी जेव्हा ऍडमिशन घेतली तेव्हा मला एक I was eligible and I was awarded something called a presidential scholarship. त्याचं स्ट्रक्चर हे खूप युनिव्हर्सिटी डिपेंडंट असतं. देर इज नॉट जेनरिक स्ट्रक्चर फॉर दॅट. पण स्कॉलरशिप मधून टिपिकली अगेन तुमची कम्प्लीट किंवा पार्शियल फी वेव्ह होऊ शकते. सो मला अराउंड जी स्कॉलरशिप मिळाली होती त्यामध्ये 10% to 20% फी वेवर मिळालं होतं.
अगेन स्कॉलरशिपचे वेगवेगळे एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतात जे चेंज होतात युनिव्हर्सिटीनुसार. सो ओव्हरऑल हे मेन ऑप्शन्स आहेत ॲज फार एज फायनान्शियल एड इज कन्सर्न. वेल, आणि बिकॉज पैसा महत्त्वाचा असतो त्यामुळे बरेच जण तिथे शिकल्यानंतर तिथे जॉब करायला देखील पाहतात. सो या सगळ्यामध्ये म्हणजे तिथे शिक्षण झाल्यानंतर जॉब करण्यासाठी विजा प्रोसेस खूप महत्त्वाची असते. सो आम्हाला स्टुडंट विजापासून पुढे वर्क विजा आणि मग बरेच जण प्रेफर करतात की ते तिथेच सिटिझनशिपसाठी अप्लाय करतील. सो ग्रीन कार्डपर्यंत म्हणजे लोक तिथे शिकतात, जॉब करतात आणि मग दे स्टार्ट कॉन्ट्रीब्युटिंग टू US इकॉनॉमी. त्यामुळे ते तिथे तिथले नागरिकसुद्धा होण्याचा प्रयत्न करतात. सो आम्हाला ह्या ओव्हरऑल प्रोसेसबद्दल थोडंसं समजावून सांग. ओके. सो टिपिकली जेव्हा तुम्ही पहिल्यांदा US मध्ये ॲज अ स्टुडंट जाता, तुम्ही स्टुडंट विजावर जाता, ज्याला की F1 विजा म्हणतात. द कॅटेगरी ऑफ विजा इज कॉल्ड F1. स्टुडंट विजावरती टिपिकली स्टुडंट विजा इज इश्यूड टू अ पर्सन हू इज enrolled in an accredited university degree program or some course. आणि त्याच्या अंडर काही प्रोव्हिजन्स आहेत. उदाहरणार्थ स्टुडंट विजावरती असताना तुम्ही अपार्ट फ्रॉम युअर एज्युकेशन यू कॅन वर्क ऑन कॅम्पस लिगली. आणि लिगल लिमिट आहे त्याला जी की आहे 20 hours पर वीक. सो यू कॅन फाइंड अ जॉब ऑन युनिव्हर्सिटी कॅम्पस अँड वर्क. जॉब जसं मी म्हणालो काही असू शकतं. इट कॅन बी अन ऑन कॅम्पस जॉब विच इज नॉट रिलेटेड टू युअर फील्ड, or it can be something related to your field like a TARA, whichever way. So that's in a nutshell what F1 student visa is when you are studying. जेव्हा तुमची डिग्री पूर्ण होते त्यानंतर जेव्हा तुम्हाला ट्रान्झिशन करायचं असतं फ्रॉम अ स्टुडंट टू अ वर्कर और अ प्रोफेशनल, त्यावेळेस एक ऑप्शन असतो ज्याला म्हणतात, there are two options actually under F1 visa itself. Something called CPT and there is another thing called OPT. CPT is curricular practical training and OPT is optional practical training. फरक असा आहे की CPT हे टिपिकली तुम्ही एखाद्या डिग्री प्रोग्राम मध्ये एनरोल्ड असताना युनिव्हर्सिटीच्या बाहेर तुम्हाला जर का इंडस्ट्री एक्सपिरियन्स एक्सप्लोर करायचा असेल इन द फॉर्म ऑफ इंटर्नशिप्स टिपिकली, तर ते CPTच्या अंडर कव्हर होतं. सो देर इज अ प्रोव्हिजन की तुम्ही F1 स्टुडंट विजावरती असाल आणि तुम्हाला इंटर्नशिप करायची असेल वेर यू टिपिकली गेट पेड अँड एव्हरीथिंग. But that is outside the university campus and everything. So that is covered under CPT. आणि त्याचे क्रेडिट सुद्धा तुम्हाला मिळू शकतात डिपेंडिंग ऑन द प्रोग्राम यू आर एनरोल्ड इन. तुमच्या डिग्री कम्प्लिशनच्या जर्नीमध्ये इंटर्नशिपचे क्रेडिट सुद्धा मिळू शकतात. सो आय थिंक अगेन F1 स्टुडंट विजाचे रूल्स चेंज झाले असतील तर मला माहिती नाही, पण जेव्हा मी होतो तेव्हा 12 months was the limit on CPT. So while you are enrolled, you can work outside the university for 12 months under CPT, at the most 12 months. Second option, जसं मी म्हणालो, is OPT, optional practical training. That is after you complete the degree, you can start working outside the university in any job, in a job, not any job, in a job related to the field in which you have your degree. You can start working in that field under something called OPT, optional practical training. OPT चे typical rules आहेत की you can apply for it. That is also again for 12 months to start with. आणि if you are working in a field, STEM fields, STEM stands for science, technology, engineering and mathematics. If you are working in field related to these broad categories, then after you complete 12 months of OPT, तुम्ही ते पुन्हा एक्सटेंड करू शकता आणखीन 24 महिन्यांसाठी. सो ओव्हरऑल पहिले 12 महिने आणि 24 महिने मिळून 36 महिने असं तुम्ही F1 स्टुडंट विजावर असताना डिग्री कंप्लीट केल्यानंतर तुम्ही एक प्रोफेशनल म्हणून काम करू शकता आउटसाइड ऑफ युनिव्हर्सिटी, अ टिपिकल जॉब. टिपिकल प्रवास असा असतो की स्टुडंट्स डिग्री कंप्लीट करतात, दे जॉईन अ जॉब ऑन OPT अँड देन ते प्रयत्न करतात की स्टुडंट विजा मधून
वर्क विजाची कॅटेगरी त्याला म्हणतात H1B, दॅट्स वर्क विजा. सो ते जे ट्रान्झिशन असतं फ्रॉम F1 विजा टू H1B विजा, त्यासाठीचे प्रयत्न स्टुडंट सुरू करतात फर्स्ट टाइम दे आफ्टर दे जॉईन जॉब. H1B visa being a work visa is essentially sponsored by the employer. So the basic idea अशी असते की कुठल्याही एम्प्लॉयर कडे काही एक पोझिशन असेल आणि त्यांना लोकली म्हणजे US मधून त्या पोझिशनसाठी सुटेबल टॅलेंटेड कॅन्डिडेट्स मिळत नसल्यामुळे त्यांना कुणीतरी बाहेरच्या स्टुडंट्स, I mean, not necessarily students, it can be even a professional who is more eligible for the specific position. They can hire it under H1B, in which case employer has to sponsor the H1B visa. सो मी जे म्हणालो की ओपीटी मध्ये 12 मंथ्स हा इनिशियल पिरियड असतो आणि 24 मंथ्स तुम्ही एक्सटेंड करू शकता जर तुम्ही सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स फील्डमध्ये असाल तर. या 36 महिन्याच्या पिरियडमध्ये टिपिकली एम्प्लॉयर्स help the students who have joined with them to transition from F1 to H1B by sponsoring their visa. So that's typically how the transition from F1 student visa to work visa works. H1B च्या बाबतीत बोलायचं झालं तर typically it's for 3 years. Recently I guess they started even approving just for 1 year. But the general rule is that H1B visa can be availed for at the most 6 years. 6 वर्षांसाठी तुम्ही H1B visa वरती राहू शकता. त्या बियॉन्ड जर तुम्हाला H1B visa वरती राहायचं असेल तर यू शुड हॅव स्टार्टेड समथिंग कॉल्ड ग्रीन कार्ड प्रोसेस. सो तुम्ही ग्रीन कार्डची साठी अप्लाय करायला हवं आणि ग्रीन कार्डची जी प्रोसेस आहे ती एका विशिष्ट लेवलवरती जर आली असेल तर तुम्ही एलिजिबल असता H1B विजा 6 वर्षाच्या बियॉन्ड एक्सटेंड करण्यासाठी. अगेन युअर एम्प्लॉयर हॅज टू स्पॉन्सर इट. So that is typically how H1B visa works. There is a transition from work visa to green card as well. It involves the details about green card and different types of green card. So green card पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात. Employer sponsored is one of the type of green card. There can be self sponsored. तुम्ही स्वतः सुद्धा स्पॉन्सर करू शकता स्वतःचं ग्रीन कार्ड. ग्रीन कार्डच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. there is something called O1 category which is for extraordinary individuals. So तुम्ही जर का एखाद्या क्षेत्रामध्ये खूप एक्स्ट्राऑर्डिनरी काही अचीवमेंट केली असेल, तुम्ही खूप प्रेस्टिजियस रिसर्चर असाल, तुमचे खूप हायली अक्लेम्ड तुम्ही बुक्स पब्लिश केले असतील, रिसर्च पेपर्स पब्लिश केले असतील, then you can be eligible for that O1 category. Then there is something also called EB1 category. EB1 is also considered a highly skilled and extraordinary capability, पण I guess त्याच्या requirements थोड्याशा वेगळ्या असतात. Typically people who don't fit into O1 opt for EB1, and below EB1 there is EB2 and there is EB3. So EB2 category मध्ये educational requirements are sufficient there, that you should have some degree in the US, and then you basically even if you don't fit in O1 or EB1 category, you can basically fit into EB2 based on your education and work experience, and sponsored by the employer again. So अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. EB3 कॅटेगरी बद्दल मला तितकंसं माहिती नाहीये, सो त्याविषयी मी तितकं फार काही सांगू शकणार नाही. बट टिपिकली जो एक प्रवास असतो तो असाच असतो की तुम्ही F1 स्टुडंट विजावर जाता, डिग्री कम्प्लीट करता, ऑन ओपीटी तुम्ही एक कुठला तरी जॉब जॉईन करता, with the help of employer you transition into a work visa, H1B visa, and then later on depending on how your profile is and which category of green card you fit into, तुम्ही ग्रीन कार्ड साठी अप्लाय करू शकता. वेल, आम्हाला तुझ्या जॉबबद्दल थोडंसं आता जाणून घ्यायला आवडेल की तुझं जॉब टायटल आहे एम्बेडेड सॉफ्टवेअर इंजिनियर किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर. काय भानगड असते लिटरली? कारण म्हणजे तुझी बेसिक डिग्री, तुझं इंजिनिअरिंग हे इन्स्ट्रुमेंटेशन आणि कंट्रोल सिस्टम्समध्ये झालेलं आहे. तुझं मास्टर्ससुद्धा
इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विथ स्पेशलायझेशन इन कंट्रोल सिस्टम्स झालेलं आहे. सो ही एम्बेडेड सॉफ्टवेअर इंजिनियर इज इट एक्सक्लुझिव्ह, म्हणजे हे फक्त इन्स्ट्रुमेंटेशनचेच लोक करू शकतात का इतर इंजिनिअरिंगचे लोक पण हे करू शकतात? त्याबद्दल थोडंसं सांग. आणि तुझ्या जॉबबद्दलही ओव्हरऑल आम्हाला थोडंसं समजावून सांग की ही काय भानगड असते. ओके. सो एम्बेडेड सॉफ्टवेअर इंजिनियर ही काही इन्स्ट्रुमेंटेशन स्पेसिफिक किंवा कंट्रोल सिस्टम स्पेसिफिक पोझिशन नाही. खूप वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे लोक एम्बेडेड सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात. टिपिकली तुम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करताय त्या इंडस्ट्रीमध्ये तुमचा स्पेसिफिक रोल हा व्हॅरी होऊ शकतो. बट कुठल्या प्लॅटफॉर्म्स वरती बेसिकली तुमचं फायनल जे सॉफ्टवेअर प्रॉडक्ट आहे ते डिप्लॉय होणार आहे त्यावरून डिफाईन होतं की वेदर इट्स एम्बेडेड सॉफ्टवेअर एम्बेडेड प्रॉडक्ट ऑर नॉट बेसिकली. सो फॉर एक्झाम्पल मी जसं तू म्हणालस बॅचलर्स माझं इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग मध्ये होतं. त्यानंतर मास्टर्ससाठी मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या अंडर कंट्रोल सिस्टम्स हा मेजर घेतला होता. आणि मी त्यानंतरच्या जॉब्स जॉईन केले. सो मी पहिल्यांदा माझा जो जॉब होता दॅट वॉज इन अ कंपनी कॉल्ड कॅटरपिलर, जी एक कन्स्ट्रक्शन अँड मायनिंग इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर आहे. सो आणि त्यानंतर मी आता जो जॉब करतोय तो ऑटोमोटिव्ह फील्डमध्ये आहे, इलेक्ट्रिक कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये. सो बेसिकली द वे इट वर्क्स इज, तू जर का या दोन एक्झाम्पल्स बघितले या दोन कंपनीजचे. सो जेव्हा तुम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करताय अशा कंपनीसाठी, तेव्हा मी ज्या रोलमध्ये काम करत होतो, जे सॉफ्टवेअर आम्ही डेव्हलप करायचो ते अल्टिमेटली कन्स्ट्रक्शन मायनिंग इक्विपमेंट किंवा मशीन्स जे आहेत किंवा कार्स आहेत त्यावरती ते डिप्लॉय होणार आहे. आणि ते कुठल्या तरी स्पेसिफिक पर्पजचं सॉफ्टवेअर आहे. उदाहरणार्थ मी कॅटरपिलर मध्ये जेव्हा काम करत होतो, आय वॉज वर्किंग ऑन पोझिशनिंग सिस्टम्स. सो बेसिकली आम्ही असं सॉफ्टवेअर तयार केलं होतं जे की एखाद्या मशीनवरती डिफरंट जे पोझिशन अँड मोशन सेन्सर्स आहेत त्याचा डेटा फ्यूज करून काही आउटपुट देतील, ज्याचा की पुढे कंट्रोल्स मध्ये मशीनचे वेगळे पार्ट्स कंट्रोल करण्यामध्ये त्याचा एक खूप महत्वाचा उपयोग होतो. सो जेव्हा अशा प्रकारच्या सॉफ्टवेअर्स वरती तुम्ही काम करता तेव्हा टिपिकली हे सॉफ्टवेअर हे एका विशिष्ट ज्याला आम्ही म्हणतो इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट्स ECUs मध्ये डिप्लॉय होत असतात. देर आर मल्टिपल ECUs. तुम्ही जर का एक टिपिकल कारचं एक्झाम्पल घेतलं तर कारमध्ये खूप वेगवेगळे कारचे वेगवेगळे भाग आहेत. फॉर एक्झाम्पल डोअर कंट्रोल इज वन ऑफ द पार्ट. इन्फोटेनमेंट सिस्टम, इन्फॉर्मेशन अँड एंटरटेनमेंट ज्या सिस्टम्स असतात तो एक भाग झाला. ड्रायव्हिंग सिस्टम्स एक आहे, बॅटरी कंट्रोल आहे, त्यानंतर मोटर कंट्रोल युनिट्स आहेत जर इलेक्ट्रिक कार बद्दल बोलत असू तर. क्लासिकल कार्स असतील तर इंजिन कंट्रोल सिस्टम्स असतील. सो हे सगळे जे कॉम्पोनंट्स आहेत एका टिपिकल मशीनचे किंवा व्हेकलचे, ते कॉम्पोनंट्स हँडल करण्यासाठी डेडिकेटेड प्रोसेसिंग युनिट्स असतात, ECUs असतात, इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट्स. आणि तुम्ही जर का समजा मी जर का मोटर्सवरती काम करत असेल, मोटर्स रिलेटेड सॉफ्टवेअर डेव्हलपर्स करत असेल, तर ते त्या स्पेसिफिक ECU वरती डिप्लॉय होतं. So the whole embedded system idea is that you are working on a system which is embedded to be performed a specific targeted tasks. So you're developing software for that specific, task. So embedded system is a very generic field. Control systems or even people from other backgrounds also can be embedded software developers typically. आणि तुझं प्रोफाईल सॉफ्टवेअर इंजिनियर किंवा एम्बेडेड सॉफ्टवेअर इंजिनियर असं जरी असलं तरी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग ही खूप एक ब्रॉड टर्म आहे. म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग म्हटलं की बऱ्याच जणांना आधी डोळ्यापुढे येतं ते IT म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर सायन्स रिलेटेड जॉब्स. सो आम्हाला हे समजावून सांग की IT किंवा कम्प्युटर सायन्सपेक्षा तुझं जॉब प्रोफाईल हे किती वेगळं आहे, कसं वेगळं आहे, आणि तुझ्या जॉब प्रोफाईलसाठी तुझं जॉब करताना काय काय स्किल्स लागतात. बिकॉज टू गिव्ह सम बॅकग्राऊंड, सॉफ्टवेअर इज एव्हरीवेअर नाव. एव्हरी वन इज वर्किंग ऑन सॉफ्टवेअर. म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर असेल तरी पण तो CAD डिझाईन किंवा CAD टूल्स वापरतो, ते सॉफ्टवेअरमध्येच वापरतो. इलेक्ट्रॉनिक्सचं डिझाईन असेल
ते सुद्धा सॉफ्टवेअरमध्येच होतं बऱ्यापैकी. सो बऱ्याच अंशी एव्हरीवन, इवन आर्टिस्ट्स अँड एव्हरीवन, दे आर वर्किंग ऑन सॉफ्टवेअर नाव. सो सॉफ्टवेअर इज एव्हरीवेअर. सो आम्हाला थोडंसं डिफरन्शिएट करून सांग की तुझं जॉब प्रोफाईल हे आय टी कम्प्युटर सायन्सपेक्षा कसं वेगळं आहे आणि त्याच्यासाठी काय काय स्किल्स लागतात. ओके. सो आपण स्किल्स विषयी बोलूया सुरुवातीला. सो जसं मी म्हणालो की एम्बेडेड सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जेव्हा तुम्ही काम करत आहात, त्यावेळेस तुमचं सॉफ्टवेअर अल्टिमेटली जेव्हा ईसीयूवर डिप्लॉय कुठल्याही इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिटवर डिप्लॉय होतं, the basic reason why it is designed or developed is to interact with some kind of hardware eventually at the lowest level. So त्यामुळे ते सगळे प्रोग्रामिंग स्किल्स जे की हार्डवेअर इंटरॅक्शन रिलेटेड सॉफ्टवेअर मध्ये इम्पॉर्टंट असतात ते तुम्हाला लागतील. सो फॉर एक्झाम्पल C and C++ is a very important skill that an embedded in software developer must have. Depending on which industry you are working on, there are some top level skills also. For example, मी जेव्हा म्हणालो की मी एम्बेडेड सिस्टम्स मध्ये काम करतो, टू बी मोर स्पेसिफिक, आय वर्क इन समथिंग कॉल्ड मॉडेल बेस्ड डेव्हलपमेंट, जिथे की विच इज व्हेरी कॉमन इन ऑटोमोटिव्ह और construction and mining equipment manufacturer fields, for example, जिथे टिपिकली जे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट होतं त्यासाठी जे कोडिंग होतं ते कोडिंग हे बिकॉज द सिस्टम्स दॅट वी आर डेव्हलपिंग सॉफ्टवेअर फॉर आर सो कॉम्प्लेक्स, सो ह्यूज, की बऱ्याचदा जेव्हा तुम्ही तुमचा कोड बेस जो असतो तो खूप एनॉर्मस होतो. यू हॅव मिलियन्स ऑफ लाईन्स ऑफ कोड आणि द मॅनेजिंग ऑल दॅट कोड, managing all the different, the source control of that code, the versions, managing different versions of the code, the faults and troubleshooting and bug finding, all these codes. हा जो सगळा भाग आहे तो सुद्धा खूप कॉम्प्लिकेटेड होत जातो जसं जसं कोड बेसची साईज वाढत जाते. सो मेनी टूल्स हॅव बीन डेव्हलप्ड ऑन द टॉप ऑफ बेसिक C or C++ coding, which help in streamlining all these processes. Model based development is one of them, where मी typically MATLAB Simulink environment मध्ये काम करतो, जिथे की तुम्ही सॉफ्टवेअर, फॉर एक्झाम्पल सिम्युलिंक हे एक असं टूल आहे ज्यामध्ये की तुम्ही सॉफ्टवेअर एका इन द फॉर्म ऑफ ब्लॉक डायग्राम्स यू कॅन डेव्हलप इट. इट्स ग्राफिकल इन नेचर. सो तुम्ही जेव्हा सॉफ्टवेअर डेव्हलप करताय तेव्हा डॉक्युमेंटेशन इज बिल्ट इन टू द सॉफ्टवेअर, because you will name specific blocks with meaningful names. त्याचं डिस्क्रिप्शन तुम्ही ऍड करू शकता, so that reading the software is becomes very easy. So त्याचं मेंटेनन्स अँड स्केलिंग सुद्धा खूप इझी होतं. So this is on a very high level what model based development is. So that is one of the, depending on which field you are working, that is another skill that can be very important. जिथपर्यंत तू इन जनरल सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट विषयी म्हणालास की जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणता किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणता तेव्हा नेमकं कसं कळणार की तुम्ही कुठल्या प्रकारचं सॉफ्टवेअर डेव्हलप करताय, किंवा कारण की आय टी मध्ये सुद्धा सॉफ्टवेअर आहे, कोर इंजिनिअरिंग फॉर एक्झाम्पल एम्बेडेड मध्ये सुद्धा सॉफ्टवेअर आहे, तर त्यामध्ये फरक काय असतो? तर टिपिकली फरक असा असतो की म्हणजे सगळ्यात सोपा हे समजून घेण्याचा मार्ग असा आहे की तुमचं फायनल प्रोडक्ट काय आहे. जसं मी म्हणालो की तुम्ही जर का एखाद्या कार कंपनीसाठी काम करत असाल तर अल्टिमेटली तुम्ही जे सॉफ्टवेअर डेव्हलप करत असाल ते जर का लोएस्ट लेवल हार्डवेअर मॅनिप्युलेट करण्यासाठी बेसिकली डेव्हलप केलं जात असेल तर दॅट इज टिपिकली कन्सिडर्ड ॲज एम्बेडेड सॉफ्टवेअर. पण तुम्ही जर का आय टी फील्डमध्ये गेलात तर खूप वेगवेगळ्या लेवलवर सॉफ्टवेअर डेव्हलप करतात. फॉर एक्झाम्पल आपण ऑर्गनायझेशनल लेवलवर जे टूल्स वापरतो, मे बी an email client like Outlook or Microsoft Teams communicator, या प्रकारचे सॉफ्टवेअर्स जे आहेत ते आर इन अ कम्प्लिटली डिफरंट कॅटेगरी. सो बेसिकली तुम्ही जे फायनल प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये तुमचं सॉफ्टवेअर कसं कंट्रीब्युट करतंय त्यावरून तुम्हाला खूप इझिली कळू शकतं की तुम्ही कुठल्या प्रकारच्या सॉफ्टवेअरवर काम करू शकता.
सो ती एक खूप चांगली टेस्ट आहे असं मला वाटतं मेन फरक सांगण्यासाठी. राईट. तुझ्या मास्टर्सच्या थेसिसकडे आपण वळूयात, तुझ्या मास्टर्सच्या रिसर्चकडे वळूयात. आम्हाला त्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल. तू म्हणालस की तू कंट्रोल सिस्टम्समध्ये स्पेशलायझेशन केलंस मास्टर्समध्ये. सो टेल अस अबाउट युअर रिसर्च इन ब्रीफ. थोडक्यात आम्हाला त्याच्याबद्दल सांग. आणि सोबतच हेही सांग की कंट्रोल सिस्टम्समध्ये नवीन ट्रेंड्स काय आहेत, नवीन काय येत आहे. कारण सगळीकडे पाहायला गेलं तर AI इज द नेक्स्ट बिग थिंग, ज्याबद्दल सगळेजण बोलत आहेत. एव्हरीवन इज टॉकिंग अबाउट AI, एव्हरीवन इज ट्राईंग टू लर्न अँड इम्प्लिमेंट AI. सगळे AI, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इम्प्लिमेंट करत आहेत, सगळ्या फील्ड्समध्ये इम्प्लिमेंट करत आहेत. आणि दुसरीकडे आपण इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा कम्प्युटेशनमध्ये क्वांटम इलेक्ट्रॉनिक्स किंवा क्वांटम कम्प्युटेशनबद्दल ऐकतो. सो लोक असंही म्हणतात, बरेच जण असंही म्हणतात की AI नंतर जर काही नेक्स्ट बिग बूम येणार असेल तर इट इज गोइंग टू बी क्वांटम कम्प्युटेशन और क्वांटम इलेक्ट्रॉनिक्स. सो टेल अस अबाउट what is the next big thing, what students should look for in control systems now. ओके. माझ्या मास्टर्सच्या रिसर्च बद्दल बोलायचं झालं तर जसं मी म्हणालो की मला नॉन लिनियर कंट्रोल्समध्ये खूप इंटरेस्ट होता. सो माझं कोर्स वर्क जे मास्टर्सचं होतं आणि माझा रिसर्च खूप त्याच्याशी रिलेटेड होतं. नॉन लिनियर कंट्रोल्स हे खूप मोठं फील्ड आहे. टिपिकली अतिशय साध्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही बॅचलर्स लेवलला जे कंट्रोल्सचे कोर्सेस घेता ते मोस्टली अराउंड लिनियर सिस्टम्स असतात. आणि लिनियर सिस्टीम हे एक थेरॉटिकल आयडियलायझेशन रिअल वर्ल्ड सिस्टीम्स असतं. खऱ्या आयुष्यात ज्या सिस्टम्सशी आपण डील करतो त्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नॉन लिनियरिटीज असतात. आणि एक युनिफाईड थिअरी ॲज सच मॅथमॅटिकल लेव्हलवर अशी कुठली नाहीये टू आयडेंटिफाय अँड सॉल्व्ह द इक्वेशन्स ऑफ नॉन लिनियर सिस्टम्स इन जनरल. सो त्यामुळे नॉन लिनियर सिस्टम्स मॅथमॅटिकली एक जनरल थिअरी नसल्यामुळे कंट्रोल्स लेवलवरती सुद्धा खूप अवघड असतं एक युनिफाईड थिअरी त्या बाबतीत डेव्हलप करायची फ्रॉम कंट्रोल्स पॉइंट ऑफ व्ह्यू. So, of course, nonlinear controls definitely has many different control techniques and technologies. Um, माझा जो रिसर्च होता तो स्पेसिफिकली रिलेटेड टू अ फील्ड कॉल्ड स्लाइडिंग मोड कंट्रोल. स्लाइडिंग मोड कंट्रोल ही एक नॉन लिनियर रोबस्ट कंट्रोल मेथड आहे. रोबस्ट कंट्रोल हे अजून एक कंट्रोल्स मधलं एक वेगळं फील्ड आहे. रोबस्ट कंट्रोल बेसिकली अशा कंट्रोल मेथडॉलॉजीज बद्दल एक्सप्लोर करतो किंवा रिसर्च करतो ज्यामध्ये की जी सिस्टीम तुम्हाला कंट्रोल करायची आहे त्यामध्ये खूप अनसर्टनिटीज आहेत रिगार्डिंग द नॉलेज ऑफ द सिस्टीम एज वेल एज द मेजरमेंट्स दॅट आर कंट्रीब्युटिंग टू द कंट्रोल अल्गोरिदम दॅट इज यूज टू कंट्रोल द सिस्टम. सो बेसिकली कंट्रोल अंडर अनसर्टनिटी ही एक थीम आहे रोबस्ट कंट्रोलची. आणि स्लाइडिंग मोड कंट्रोल ही रोबस्ट कंट्रोलच्या अंडर एक स्पेसिफिक मेथड आहे. नॉन लिनियर रोबस्ट कंट्रोल मेथड आहे. त्यामध्ये माझा रिसर्च होता. माझा मास्टर्स थिसिस वॉज अबाउट आम्ही एक प्रॉब्लेम घेतला होता फ्लाईट कंट्रोल रिलेटेड. आणि आम्ही एक स्लाइडिंग मोड रोबस्ट कंट्रोलर डेव्हलप केलं होतं त्यासाठी. द प्रॉब्लेम हा जेट फायटर प्लेन्स जे असतात त्याविषयी होता. आम्ही एक आमच्याकडे एक प्लेन्स जेट फायटरचं एक मॅथमॅटिकल मॉडेल होतं ज्यामध्ये की प्लेन एक टिपिकल फ्लाईट पाथ मधून फ्लाय करतं आणि at a specific time it experiences some battle damages. So physically plane is it's struck with some missile and त्याचे स्ट्रक्चरल चेंजेस येतात. सो डायनामिक्स सुद्धा चेंज होतात. So under those conditions, we have to develop a controller which can, handle all those disturbances. And the second part of my research was basically developing something called performance margins for these control techniques. So जे लोक कंट्रोल्स मध्ये त्यांना गेन अँड फेज मार्जिन विषयी माहिती असेल. गेन अँड फेज मार्जिन अतिशय हाय लेवलवर सांगायचं झालं तर तुम्ही जे कंट्रोलर डेव्हलप केलंय त्याच्या परफॉर्मन्सच्या ज्या लिमिट्स आहेत किती लिमिट पर्यंत तुम्ही रिलाय करू शकता या कंट्रोलरवर
एका स्पेसिफिक एक्सपेक्टेड परफॉर्मन्समध्ये ते डिफाईन करणारे काही आपण असं म्हणता येईल की मेजर्स आहेत गेन आणि फेज मार्जिन. या कॉन्सेप्ट टिपिकली लिनियर सिस्टीमसाठी खूप चांगले डेव्हलप्ड आहेत. माझ्या रिसर्चचा फोकस होता की एक नॉन लिनियर कंट्रोल मेथड लाईक स्लाइडिंग मोड कंट्रोल फॉर अ व्हेरी नॉन लिनियर प्रॉब्लेमसाठी तुम्ही गेन आणि फेज मार्जिनच्या कॉन्सेप्ट कशा डेव्हलप आणि एक्सप्लोर करू शकता, जेणेकरून की ह्या ज्या मेथड्स आहेत, ज्या अकॅडमिकली, थिओरिटिकली खूप डेव्हलप्ड आहेत, त्या रिअल वर्ल्डमध्ये त्याचं ऍप्लिकेशन खूप खूप जास्त एनहान्स करण्यासाठी कसं करता येईल, हे गेन आणि फेज मार्जिन सारख्या प्रॅक्टिकल कॉन्सेप्ट या नॉन लिनियर डोमेनमध्ये आम्ही एक्सप्लोर केल्या आहेत त्या रिसर्चमध्ये. या सो बेसिकली ते माझ्या रिसर्च बद्दल झालं. जिथपर्यंत तू फ्रंटियर्स बद्दल बोललास की कंट्रोल सिस्टम्स मध्ये नवीन काय आहे, मला असं वाटतं की कंट्रोल सिस्टम्स मध्ये नवीन बऱ्याच गोष्टी होत आहेत. पण जर तुम्हाला जर खरंच समजून घ्यायचं असेल की कुठल्या कंट्रोल फील्ड मध्ये तुम्ही जास्त एक्सप्लोर करायला हवं किंवा कुठला जास्त फायदेशीर आहे कुठल्या कंट्रोल फील्ड मध्ये, तर जे फ्रंटियर ऍप्लिकेशन्स आहेत त्याकडे बघा. उदाहरणार्थ सेल्फ ड्रायव्हिंग किंवा ऑटोनॉमस ड्रायव्हिंग जे फील्ड आहे, त्यामध्ये कंट्रोल्सचा एक खूप मोठा इम्पॉर्टंट रोल आहे. आणि तुम्ही जर का बघितलं की तिथे कुठल्या प्रकारचे कंट्रोल टेक्निक्स किंवा कंट्रोल टेक्नॉलॉजीज वापरल्या जात आहेत, तर त्यावरून तुम्हाला एक खूप चांगली आयडिया मिळू शकते की ऍक्टिव्ह रिसर्च कुठे सुरू आहे, कुठे जास्त रिअल लाईफ ऍप्लिकेशन्स जास्त एक्सप्लोर केले जात आहेत. सो मला वाटतं की प्रेडिक्टिव्ह कंट्रोल, ऑप्टिमल कंट्रोल, इथे बरेच काही एक्सप्लोरेशन होत आहे. सो दीज आर सम ऑफ द फ्रंटियर्स. पण इन जनरल मला वाटतं की हाऊ टू ब्रिंग व्हेरी डेव्हलप्ड थिओरॉटिकल कंट्रोल टेक्निक्स इन रिअल लाईफ इज समथिंग दॅट इज अ व्हेरी व्हॅल्युएबल थिंग. ज्यामध्ये जर कोणी रिसर्च केला आणि एखादी थिओरॉटिकली खूप मॅच्युअर अशी कंट्रोल टेक्निक आहे, जी की रिअल लाईफ मध्ये इम्प्लिमेंट करायला जे काही हर्डल्स येतात, ते दूर करण्याच्या दिशेने जर का तुमचा रिसर्च असेल, तर त्यामध्ये खूप व्हॅल्यू असेल. जसं की माझा रिसर्च होता, जसं मी सांगितलं. की नॉन लिनियर कंट्रोल्स ऑन पेपर तर खूप काही डेव्हलप आहे, पण इम्प्लिमेंटेशन मध्ये जे इश्यूज येतात, त्या अराउंडचे जो रिसर्च आहे तो खूप रिवॉर्डिंग असू शकतो फ्रॉम इंडस्ट्रियल पॉइंट ऑफ व्ह्यू, असं मला वाटतं. AI इज डेफिनेटली अनदर फील्ड जे की आय मीन AI इज टचिंग एव्हरीथिंग. कंट्रोल्स इज डेफिनेटली नॉट गोइंग टू बी अन एक्सेप्शन फॉर दॅट. सो AI इज डेफिनेटली अनदर व्हेरी बिग फ्रंटियर. मी AI मध्ये तसं इव्हन फ्रॉम कंट्रोल्स पॉइंट ऑफ व्ह्यू तितकं काम केलेलं नाहीये, त्यामुळे मी टेक्निकली खूप त्या बाबतीत नाही बोलू शकणार. पण मला असं वाटतं की एआयचा इम्पॅक्ट कंट्रोल्स वरती तितकाच डीप असेल, जितका की तो इतर सॉफ्टवेअर रिलेटेड फील्ड्स किंवा इतर इंजिनिअरिंग फील्ड्सची असेल. इन जनरल मला असं वाटतं की जे लेबोरियस आणि व्हेरी वेल अंडरस्टूड असे जे टास्क आहेत, ते फ्युचरमध्ये डेफिनेटली ऑटोमेट होतील. बट इफ यू वॉन्ट टू मेक युअर प्लेस इन इंजिनिअरिंग फील्ड, देन क्रिएटिव्ह गोष्टी किंवा नवीन सोल्युशन्स शोधून काढण्याची जी क्षमता आहे, जी टिपिकली एआय सारख्या याच्यातून ऑटोमेट करणं अजूनपर्यंत तरी शक्य झालेलं नाहीये. किंवा तुमचं जे रिअल लाईफ जजमेंट असतं, डिसिजन मेकिंग एबिलिटीज असतात अंडर अनसर्टेनिटी अँड केओटिक कंडिशन्स, त्या खूप जास्त मॅटर करतील रादर दॅन की ज्या व्हेरी वेल अंडरस्टूड कॉन्सेप्ट किंवा मेथड्स आहेत, त्या तुम्ही किती, ऑफकोर्स तुमचं अंडरस्टँडिंग मॅटर करेल, तुम्हाला ते फंडामेंटली किती चांगलं तुमचं अंडरस्टँडिंग आहे ते मॅटर करेल. बट तुम्ही ते किती क्विकली इम्प्लिमेंट करू शकता किंवा तुम्ही किती फास्टली ते प्रोग्राम करू शकता एका स्पेसिफिक प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये, या गोष्टी तितक्या मॅटर करणार नाहीत यापुढे, असं मला वाटतं, जिथपर्यंत एआयचा प्रश्न. आणि तू क्वांटम कम्प्युटिंगचं मेन्शन केलंस. क्वांटम कम्प्युटिंग मला असं वाटतं की इट्स ॲट अ व्हेरी अर्ली स्टेज राईट नाव. खूप खूप चॅलेंजेस आहेत त्याला रिअल लाईफमध्ये आणण्यासाठी, आणि ते चॅलेंजेस ओव्हरकम केल्यानंतर सुद्धा खूप निश किंवा अशा स्पेसिफिक ऍप्लिकेशन्स मध्येच त्याची सुरुवात होईल. मला नाही वाटत की येत्या 20-30 वर्षांमध्ये
you will see like a quantum computer in your phone or something like that. So it's a very developing field. त्याच्यामध्ये बरीच काही डेव्हलपमेंट होण्याची अजून गरज आहे टू गेट इट इन टू रिअल लाईफ. Well, I think this is the right time to have another rapid fire round. Technical, of course, this time. So, त्यानंतर rapid fire नंतर I'll ask you some closing comments on some of the important questions. So let's have the rapid fire first आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती तुझे कमेंट्स मला हव्यात. So let's start. स्लाइडिंग मोड कंट्रोल, एच इन्फिनिटी कंट्रोल का मॉडेल प्रेडिक्टिव्ह कंट्रोल? थोडं अवघड आहे ह्या प्रश्नाचं उत्तर देणं, कारण की एच इन्फिनिटी कंट्रोलचा मी कधी अभ्यास केला नाही. मी ऑप्टिमल कंट्रोल, आय हॅव वर्कड विथ ऑप्टिमल कंट्रोल. आय वुड से स्लाइडिंग मोड कंट्रोल. ओके, कारण तू त्याच्यात काम केलंस? मी त्याच्यात काम केलंय आणि मला असं वाटतं की एच इन्फिनिटी बद्दल मी नाही बोलू शकत, पण ऑप्टिमल कंट्रोलचे जेवढा मी अभ्यास केलेला आहे ऑप्टिमल कंट्रोलचा, अ व्हेरी डिटेल नॉलेज ऑफ द सिस्टम डायनॅमिक्स is very much important there. I think handling uncertainties, and in basically the model dynamics, sliding mode control is very gracious आणि त्याची सिम्प्लिसिटी जी आहे ती मला खूप जास्त अपील करते. वेल, MPC मध्ये पण तुम्ही सिस्टम डायनॅमिक्स आणि अनसर्टिनिटी हँडलिंगचे बरेच मॅथमॅटिकल टूल्स अवेलेबल आहेत. माझं असं मत आहे या बाबतीत की एव्हरी कंट्रोल अल्गोरिदम हॅज इट्स ओन कल्ट. पीपल आर ऑब्सेस्ड अबाउट वॉट दे फॉलो. काही लोक वर्षानुवर्ष एखाद्या कंट्रोल अल्गोरिदमवरती काम करतात आणि हे प्रत्येक फील्डमध्येच आहे. म्हणजे अगदी सॉफ्टवेअरमध्ये पाहिलं तर जे लोक लिनक्सवरती काम करतात दे आर ऑब्सेस्ड अबाउट इट, किंवा ते त्याचंच ॲडव्होकसी करतात. सो सेम गोज इन एव्हरी फील्ड. तुला काय वाटतं याबद्दल? नाही, आहे, खरी गोष्ट आहे. तुम्ही ज्या एखाद्या फील्डमध्ये जेव्हा तुम्ही खूप वर्ष काम देऊन, म्हणजे वेळ देऊन काम करता, खूप डीपली जाता, तेव्हा डेफिनेटली एक एफिनिटी, एक एक काय म्हणतात, यू काइंड ऑफ बिकम एन ॲडव्होकेट ऑफ दॅट फील्ड टू सम एक्सटेंट. डेफिनेटली ते आहे. पण आय एग्री विथ यू की देर इज नो परफेक्ट कंट्रोल मेथड ॲज सच. प्रत्येक याचे काहीतरी डाऊनसाइड्स आहेत, डेफिनेटली आहेत. ऑफकोर्स प्रत्येक फील्ड प्रोग्रेस होत जातं, तसं तसं जे आज एखाद्या स्पेसिफिक कंट्रोल मेथडचे डाऊन साइड्स आहेत ते तितके रेलेव्हेंट राहत नाहीत, जसं जसं त्यामध्ये रिसर्च होत जातो. बट आय गेस कंट्रोल्सकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघता याकडे सुद्धा एक तो फॅक्टर पण खूप महत्वाचा आहे. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर लुकिंग ॲट प्युअरली फ्रॉम अ मॅथमॅटिकल पॉइंट ऑफ व्ह्यू, like just theoretical point of view, then it's very different than when you're looking at from engineering. By engineering, I mean eventually it's going to be implemented in some application, real life application, to handle some hardware. So जर तुम्ही इंजिनिअरिंग पॉइंट ऑफ व्ह्यू ने बघत असताल तर माझं प्रामाणिक असं मत आहे की यू शुड नॉट बी लॉयल टू एनी स्पेसिफिक control method as such, because real life is way more complicated than how we try to model it in theory. आणि there is no single way to tell with 100% confidence की ही specific control method यावरती काम करेलच, and I don't need anything else, because real life is way more complicated than we understand. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट का हार्डवेअर डेव्हलपमेंट? सो मी जे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करतो दॅट इज रिलेटेड टू कोर हार्डवेअर. सो इफ युअर म्हणजे तू जेव्हा कोर हार्डवेअर डेव्हलपमेंट म्हणालास, आर यू टॉकिंग अबाउट सॉफ्टवेअर रिलेटेड टू कोर हार्डवेअर डेव्हलपमेंट ऑर लिटरली हार्डवेअर डेव्हलपमेंट? नाही, हार्डवेअर डेव्हलपमेंट. म्हणजे तू दोन्हीचं हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचा मध्य घेऊन एम्बेडेड म्हणणार असेल तर दॅट इज नॉट गोइंग टू वर्क. इट्स अ चूज आयदर ऑर. ओके, आय सी. सॉफ्टवेअर. Okay. Now we don't promote any particular software on this channel, पण MATLAB का LabVIEW? MATLAB, honestly speaking, hard to tell, कारण मी LabVIEW कधी वापरले नाहीये.
But I think MATLAB is a very very matured environment. Tech support and all is really amazing. आणि त्यांचं डॉक्युमेंटेशन सुद्धा खूप अमेझिंग आहे आणि त्यांची रीच सुद्धा खूप वाईडली डिफरंट फील्ड्स मध्ये आहे त्यांचे जे टूल्स अवेलेबल आहेत. सो फॉर मी इट्स MATLAB and ओके, पण आम्हाला हे समजावून सांग की स्टुडंट्स जे असतात ते बऱ्यापैकी कन्फ्यूज असतात की त्यांनी प्रोजेक्ट्स करताना, इंटर्नशिप्स करताना एक पर्टिक्युलर सॉफ्टवेअर घेऊन त्यावरती काम करावं, एक पर्टिक्युलर फील्ड घेऊन त्यावरती काम करावं, का त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर कराव्यात. थोडंसं आम्हाला या अँगलनी समजावून सांग की एक्सप्लोरेशन इज बेटर फॉर स्टुडंट्स का कॉन्व्हर्जिंग देअर focus on one particular software tool, one particular area of their field, काय जास्त ॲडव्हान्टेजेस असतात. आय थिंक दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. बेसिकली तुम्ही जेव्हा बॅचलर्स लेवल फॉर एक्झाम्पल बोलत असाल तर खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन हे काउंटर प्रोडक्टिव्ह असू शकतं. बिकॉज तुम्ही जर का अतिशय कॉन्सन्ट्रेटेड तुमचे प्रोजेक्ट्स असतील किंवा रिसर्च असेल एका स्पेसिफिक फील्डमध्ये काही खूप लिमिटेड असे टूल्स वापरून जर असेल तर तुमच्या जे ऑप्शन्स आहेत ते थोडे लिमिट होऊ शकतात असं मला वाटतं. सो एक्सप्लोरेशनचा ला थोडंसं वेट द्यावं लागेल. आय थिंक पीपल शुड वर्क ऑन मल्टिपल प्रोजेक्ट्स विच एक्सप्लोर जिथे प्रत्येक प्रोजेक्ट एक्सप्लोर्स अ डिफरंट टूल और मे बी अ प्रोग्रामिंग लँग्वेज और सम हार्डवेअर प्लॅटफॉर्म आणि as well as you actually work on different techniques. So for example controlचा प्रोजेक्ट असेल तर you do multiple projects, at least 2 to 3. एका याच्यामध्ये you work on classic linear control. Okay, that is a must thing that everyone should do, real life application of classical linear control. And then दुसरा प्रोजेक्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही maybe you work on some optimal control or some non-linear control if you can. And then when you work on these two different projects, make sure that you at least eka project मध्ये तरी तुम्ही proper hand coding कराल C or C++. And then another project you can maybe use something like MATLAB and Simulink. Another project you can use LabVIEW. So I think that exploration is important when you are working on projects which are at a bachelor's level. वेल मला या लेवलला तुला एक कंट्रोल सिस्टम स्पेसिफिक क्वेश्चन विचारायचं आहे की बरेच स्टुडंट्स म्हणजे ग्रॅज्युएशन बी टेक लेवलचे, बॅचलर्स लेवलचे, मास्टर्स लेवलचे आणि अगदी PhD लेवलचे सुद्धा माझं असं ऑब्झर्वेशन आहे की कंट्रोल सिस्टम्समध्ये काम करणारे बरेच स्टुडंट्स दे हेजिटेट टू फोकस ऑन सिस्टम मॉडेलिंग, सिस्टम डायनॅमिक्स. त्याचा अभ्यास करण्यासाठी ते थोडंसं हेजिटेट करतात किंवा तिकडे दुर्लक्ष करतात. दे ओनली ट्राय टू फोकस ऑन डिझायनिंग अ कंट्रोल अल्गोरिदम. मग त्यामध्ये वेगवेगळे अल्गोरिदम्स घ्यायचे, त्याचं कंपॅरिझन करायचं आणि त्यातून रिझल्ट्स पब्लिश करायचे. हाऊ इम्पॉर्टंट इज मॅथमॅटिकल मॉडेलिंग और सिस्टम मॉडेलिंग पर से? It is very important. Actually, it is very important. Because I don't think there is any, I have at least जिथपर्यंत माझा एक्सपिरियन्स आहे मला नाही वाटत मी कुठलंही असं कंट्रोल एक्झाम्पल ऑफ अ कंट्रोल ऍप्लिकेशन जे मी बघितलंय जिथे की विथ झिरो knowledge of the system it can be in any form. I'm not saying necessarily in terms of proper dynamics in the form of equations. It can be in some other form also. Without any knowledge of system, you just go and work on the controls. That मी कधी तसं एक्झाम्पल बघितलेलं नाहीये. It is very important to understand what different knowledge of the systems you need एक control algorithm develop करण्यासाठी. Because control algorithm is one thing, but how good your control algorithm is going to be or how effective it's going to be, it's very much dependent on the type of system you're dealing with and also on your ability or the tools available that you know how to use to basically understand and to basically understand the system dynamics. So for example, if there are some tools which are used for physical modeling
So for example, there is something called in Simulink, there is something called SimScape, where you can model real life system as just like real life components. So for example, तुम्हाला जर का एक एअरक्राफ्टची लँडिंग गिअर सिस्टम हे करायची असेल तर त्यांच्या टूलबॉक्स मध्ये ऍक्च्युअल मेकॅनिकल कॉम्पोनेंट्स असतील विच यू कॅन कनेक्ट विथ मे बी से इलेक्ट्रिकल कॉम्पोनेंट अँड यू कॅन डेव्हलप दिस मल्टी डोमेन systems. And if you know how to use these kind of tools, you can तुमचा पूर्ण कंट्रोल अल्गोरिदमची डेव्हलपमेंटची जी प्रोसेस असते, व्हॅलिडेशनची प्रोसेस आहे, ट्युनिंगची प्रोसेस आहे, त्यामध्ये तुम्हाला एक खूप स्ट्रॉंग फुटिंग मिळतं. If you don't know about that, then it becomes very difficult because even if you go with mathematical modeling, you cannot always develop very reliable and concrete mathematical models for all the systems. काही काही systems खूप complicated असतात आणि तुम्हाला informationच available नसते regarding tolerances of components or even the behavior of dynamic behavior of the components. So you cannot always write the system dynamics in the form of equations without necessarily having the domain knowledge. So yeah, I mean, concentrating on that part is actually very important for a controls engineer. ओके. MS का PhD? आय वुड से पीएचडी. मी पीएचडी केलेलं नाहीये. मला करायचं होतं, नाही होऊ शकलं, पण या आय विल से पीएचडी. Okay. And the final one, instrumentation, electronics का electrical engineering? इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. Care to elaborate? लाईक मी जेव्हा इंडियामध्ये होतो तेव्हा जर का मला कोणी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विषयी विचारलं असतं किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये ऍडमिशन घेशील का असं विचारलं असतं, तर माझ्या डोळ्यांसमोर टिपिकली पॉवर सिस्टीम्स आले असते. दॅट वॉज व्हेरी लिमिटेड व्ह्यू ऑफ माय as far as electrical engineering is concerned. But US मध्ये इट्स व्हेरी डिफरंट. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग इज अ व्हेरी ब्रॉड फील्ड. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या अंडर खूप काही येतं. जसं मी म्हणालो, माझं कंट्रोल्स मेजर होतं, बट माय डिग्री इज टेक्निकल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. Controls courses are also offered under mechanical engineering and aerospace engineering also in US, आणि इंडियामध्ये पण तसं असावं कदाचित. Controls is in general a very interdisciplinary field. बट इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग US मध्ये बोलायचं झालं तर त्याच्या अंडर खूप वेगवेगळ्या ब्रांचेस येतात. मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स और VLSI इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज a part of electrical engineering. Communication systems or communication engineering is also considered a part of that. In fact, a lot of optical engineering, optical communications or optical, computing sort of areas are also explored under electrical engineering. So electrical engineering US मध्ये खूप broadly बघितलं जातं. So मला तो ब्रॉड फोकस खूप अपील करतो. इलेक्ट्रोमॅग्नेटिझम इलेक्ट्रोमॅग्नेटिक्स इज अनदर फील्ड जे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये कन्सिडर केलं जातं. सो फ्रॉम दॅट पॉइंट ऑफ व्ह्यू मला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आय वुड प्रेफर. ओके. एक खूप बेसिक प्रश्न आहे. वेल, डिफाईन इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग फॉर अवर ऑडियन्स. कारण इन्स्ट्रुमेंटेशनला घेऊन खूप जास्ती कन्फ्युजन आहे बऱ्याच इन्स्टिट्यूट्समध्ये, ॲटलिस्ट फ्रॉम इंडियाज पर्स्पेक्टिव्ह, भारताच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये. वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंटेशनचे कोर्सेस आहेत. IISc असेल किंवा NITs IITs असतील किंवा BITS असेल किंवा इतर ठिकाणी. काही ठिकाणी फिजिक्स ओरिएंटेड कोर्स आहे, काही ठिकाणी केमिकल इंजिनिअरिंग ओरिएंटेड म्हणजे प्रोसेस कंट्रोल ओरिएंटेड कोर्स आहे, काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेंटेशन आहे जे की कम्प्लिटली वेगळं आहे, काही ठिकाणी इलेक्ट्रिकल ओरिएंटेड कंट्रोल सिस्टम्स ओरिएंटेड असा कोर्स आहे. सो देर इज अ होल लॉट ऑफ कन्फ्युजन आणि स्टुडंट्स ऑफन गेट व्हेरी कन्फ्युज्ड, कारण बऱ्याचदा यातले बरेच कोर्सेस बऱ्याच इन्स्टिट्यूट्समध्ये हे रेस्ट्रिक्टिव्ह होऊन जातात. म्हणजे ते तुम्हाला त्या पर्टिक्युलर ॲप्लिकेशन डोमेनला बांधून ठेवतात. सो केअर टू डिफाईन इन्स्ट्रुमेंटेशन फॉर आवर ऑडियन्स, ज्यांना इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये जाण्याची इच्छा आहे किंवा ज्यांना जे ऑलरेडी त्याच्यामध्ये आहेत. ओके. आय फील दॅट जेव्हा तुमचं ऑब्जेक्टिव्ह फायनल ऑब्जेक्टिव्ह हे खूप स्पेसिफिकली डिफाईन्ड असतं आणि त्या डेफिनेशनच्या अराउंड यू हॅव टू इन्स्ट्रुमेंट स्पेसिफिक
processes and devices to achieve that specific task. ती जी म्हणजे ते करण्यासाठी जे स्किल्स लागतात ते एक्सप्लोर करणं हे इन्स्ट्रुमेंटेशन मध्ये येतं. नाव विथ the field and the industry, it changes because how you instrument processes or things or hardware in a chemical field is very different than it is in, I don't know, aerospace field, for example. So instrumentation मला असं वाटतं की is basically about bringing together all the different processes, devices, and even at the software level बोलायचं झालं तर algorithms and communication, all of these things जे typically एका engineering system मध्ये असं a broad level engineering system मध्ये असायला पाहिजे, त्या सगळ्यांना how to bring it all together in a streamlined way, याच्या ज्या प्रोसेसेस डेव्हलप कराव्या लागतात ते एक्सप्लोर करणारं फील्ड म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन, असं मला पर्सनली. आता आपण आपल्या डिस्कशनच्या शेवटाकडे येऊ. मला काही महत्त्वाच्या विषयांवरती तुझे क्लोजिंग कमेंट्स हवेत. सगळ्यात आधी तर आम्हाला हे सांग की आपल्या ऑडियन्समध्ये असे बरेच जण असतील की ज्यांनी फेल्युअर्स पाहिले असतील, आयुष्यात अपयश पाहिलं असेल, त्यामुळे खचूनही गेले असतील. पण मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुझ्या अशा काही स्टोरीज आहेत का ज्यामध्ये तुला यू फेस्ड अ फेल्युअर आणि त्यामध्ये तू स्ट्रगल करून मग तू त्यातून पुढे आला आहेस. कारण स्टुडंट्स असोत किंवा एव्हरीवन फेसेस सम फॉर्म ऑफ फेल्युअर इन देअर लाईफ. त्यामुळे ते खचूनही जात असतील. बऱ्याच वेळा ह्या सगळ्यांबद्दल बोलायला तुमच्याकडे कोणी नसतं, तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही. इट्स अ व्हेरी पर्सनल फीलिंग. याबद्दल आम्हाला थोडंसं सांग, तुझ्या सक्सेस स्टोरीबद्दल आम्हाला थोडंसं सांग. ओके. सो माझ्या म्हणजे अकॅडमिक प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर मी बॅचलर्स इन्स्ट्रुमेंटेशन मध्ये केलं आणि आय कुड नॉट कम्प्लीट. टिपिकली इंजिनिअरिंग 4 वर्षाचं असतं, मी ते 4 वर्षात कम्प्लीट करू शकलो नाही. सो मी त्या दृष्टिकोनातून फेल्युअर्स, अकॅडमिक फेल्युअर्स फेस केलेले आहेत. लिटरल फेल्युअर्स इन टर्म्स ऑफ फेलिंग एन एक्झाम फेस केलेले आहेत. आणि खूप टफ होतं ते डेफिनेटली. बिकॉज मला आठवतंय मी पास आउट होत होतो, म्हणजे मी पास आउट होणं अपेक्षित जर 4 वर्षाचा नॉर्मल ड्युरेशन कन्सिडर केलं तर वेन आय वॉज सपोज टू पास आउट आय वॉज नॉट एबल टू. आणि माझे सगळे जे बॅचमेट्स होते, क्लासमेट्स होते, ते सगळे कम्प्लीट केलं होतं त्यांनी डिग्री अँड दे वर टॉकिंग अबाउट नेक्स्ट स्टेप्स, करिअर मध्ये असेल, जॉब्स मध्ये असेल, किंवा हायर एज्युकेशन बद्दल असेल. बट आय कुड नॉट डू दॅट ऑब्व्हियसली. So definitely it was very challenging for me personal on a personal level, on a level of mental health, if I can use that term. The way I handled it is मला असं वाटतं की in general फेल्युअर म्हणजे काय असतं, जे मी माझ्या एक्सपिरियन्स मधून जे शिकलोय, मला असं वाटतं की फेल्युअर्स ही एक अशी स्टेज असते लाईफची जिथे इन जनरल आयुष्य तुम्हाला वेगवेगळे लेसन्स किंवा धडे शिकवत असतं. अँड वेन यू रिपीटेडली रिफ्यूज टू लर्न some lessons in life, it culminates in some kind of a failure. So failure is telling you about something that life is trying to teach you and you are refusing to learn. So failure is very important in identifying तुम्ही स्वतः कसे आहात, तुम्ही एक व्यक्ती म्हणून कसे आहात, हे जर तुम्हाला खूप क्लिअरली आयडेंटिफाय करता आलं, तुमचा स्वतः सोबतचा संवाद हा जर का खूप प्रामाणिक असेल, तर तुम्हाला खूप लवकर आणि खूप स्मूथली आयडेंटिफाय करता येईल की काय रिझन्स आहेत ज्यामुळे तुम्ही फेल्युअर होताय, तुम्हाला हे फेल्युअर्स येत आहेत आणि काय शिकवू पाहतंय तुम्हाला आयुष्य. तुम्ही जर का या बाबतीमध्ये खूप प्रामाणिक असाल इन टर्म्स ऑफ एक्सेप्टिंग ऑल द ज्याला आपण कटू अनुभव किंवा कटू लेसन्स किंवा धडे म्हणू शकू, ते एक्सेप्ट करून त्यामधून जे शिकणं अपेक्षित आहे ते जर का तुम्ही लवकर त्याला अडॅप्ट करून शिकू शकलात तर यू कॅन क्विकली ओव्हरकम इट. I had some failures even when I was in US. So, for example,
मी मास्टर्समध्ये थिसिस करत होतो आणि जो एक्सपेक्टेड ड्युरेशन होतं माझं रिसर्च कंप्लीट होण्याचं ते त्या ड्युरेशनमध्ये होऊ शकलं नाही. देअर वॉज इट नीडेड वन मोर सेमिस्टर टू बी कम्प्लिटेड. आणि रिसर्च ही एक अशी गोष्ट असते ती जी की अनसर्टेन असते, त्यामध्ये अनसर्टेनिटी असते. रिसर्च जेव्हा तुम्ही सुरुवात करता ज्या अपेक्षांनी की अमुक मला फायनल प्रॉडक्ट किंवा असायला हवं ते तसंच असेल असं नसतं. दॅट्स वाय इट्स कॉल्ड रिसर्च. तुम्ही अननोन टेरिटरी एक्सप्लोर करताय. सो ते माझ्याही बाबतीत झालं. बट पेशन्स इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. मेंटेनिंग युअर मेंटल कंपोजर अँड ऑब्जेक्टिव्हिटी इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. इमोशनल डिसिप्लिन इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. सो इन दॅट रिगार्ड इमोशनल डिसिप्लिनच्या बाबतीत किंवा मेंटल कंपोजरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भारतामध्ये मला असं वाटतं एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे की तुम्ही जेव्हा टिपिकली वेन युअर फेसिंग लॉट ऑफ फेल्युअर्स, भारतामध्ये एक टिपिकली असं कल्चर आहे की यु विल गेट लॉट ऑफ सजेशन. तुम्हाला सल्ले खूप मिळतील खूप वेगवेगळ्या दिशांनी. आणि मला असं पर्सनली वाटतं की बहुतांशी यापैकी जे सल्ले आहेत हे खूप जेनेरिक असतात, ते ऍक्शनेबल नसतात आणि त्या सल्ल्यांमधून तुम्हाला जे सांगितलं जातंय ते तुम्हाला आधीपासून माहिती असतं. ऍटलिस्ट तुम्हाला तुम्ही ते वाचलेलं असतं किंवा ते आधी ऐकलेलं असतं. सो मला पर्सनली असं वाटतं की भारतीय वातावरणाच्या बाबतीत विचार करता की असं इंटरॅक्शन अशा लोकांविषयी लोकांसोबत ते कुणीही असू शकतात, मित्र, फॅमिलीज, रिलेटिव्हज ऑर एनीवन एल्स, जे तुमच्या ओव्हरऑल जर्नीमध्ये खूप व्हॅल्यू ऍड करत नाहीये असं तुम्हाला वाटत असेल, तर ते लिमिट करावं शक्य तितकं. ते दरवेळेस शक्य होईलच असं नाही, पण शक्यतो ते लिमिट करावं. आणि जर ते तसं करणं शक्यच नसेल, तर तुम्हाला ऍटलीस्ट तुमच्या विचारांच्या पातळीवर काही फिल्टर्स डेव्हलप करणं खूप इम्पॉर्टंट आहे, की ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड करत नाहीये, तर त्यामध्ये जास्त विचार, एनर्जी आणि वेळ खर्च करणं हे जास्त संयुक्तिक नाहीये असं मला पर्सनली वाटतं. ओके. ओव्हरऑल इंजिनिअरिंग करू पाहणाऱ्या आणि त्यातल्या त्यात इन्स्ट्रुमेंटेशन किंवा कंट्रोल सिस्टम्स करू पाहणाऱ्या स्टुडंट्सला काय सांगशील? आणि मला हा पण प्रश्न विचारायचा आहे की इंजिनिअरिंगचं सिग्निफिकन्स खरंच तितकं आहे का आजच्या सिनॅरिओमध्ये? कारण बरेच पॅरेंट्स मी पाहतो आहे आता त्यांचा फोकस इंजिनिअरिंगवरून शिफ्ट होऊन दुसऱ्या करिअर्सकडे जास्ती दिसतो आहे. जसं फायनान्स असेल किंवा अगदी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन असेल. सो टेल अस अबाउट सिग्निफिकन्स ऑफ इंजिनिअरिंग इन टुडेज वर्ल्ड. ओके. सो तुझे इंजिनिअरिंगचं रेलेव्हन्स आहे का आणि इन जनरल इंजिनिअरिंग स्टुडंट्सला काय सांगेन, ह्या दोन गोष्टी थोड्याशा रिलेटेड आहेत. सो मी त्या दोघांचे एकत्रच उत्तर देईन. इंजिनिअरिंगचं रेलेव्हन्स डेफिनेटली आहे. इंजिनिअरिंगचं रेलेव्हन्स डेफिनेटली राहील. त्याचं स्वरूप बदलेल, जसं की आपण बोललो AI मध्ये जी ऍडव्हान्समेंट होते त्यामुळे इंजिनिअरिंग जॉब्सचं स्वरूप बदलेल. स्किल्स निडेड जे आहेत ते डेफिनेटली बदलतील. पण इंजिनिअरिंगचं रेलेव्हन्स आहे. इंजिनिअरिंगचं रेलेव्हन्स डेफिनेटली राहील. इंजिनिअरिंग हे करायला हवं का नाही याविषयी जर का बोलायचं झालं तर मी म्हणेन की मी थोडंसं एक स्टेप आय गो वन स्टेप अबोव्ह अँड आय टॉक फ्रॉम अ मोर जेनरिक पॉइंट ऑफ व्ह्यू की नॉट जस्ट इंजिनिअरिंग बट एनी फील्ड मध्ये करिअर करावं की नाही किंवा एज्युकेशन त्या फील्डमध्ये घ्यावं की नाही याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघावं. तर मला असं वाटतं की तुम्हाला स्वतःला काय आवडतं, तुम्हाला स्वतःमध्ये तुम्हाला कशामध्ये जास्त एकतर गती आहे, तुम्ही कुठल्या फील्डच्या विषयी खूप तुमच्यामध्ये एक मोटिवेशन आहे, एक ड्राईव्ह आहे, एक खूप नैसर्गिक जी एक जिज्ञासा असते, नॅचरल क्युरिओसिटी तुम्हाला त्या फील्ड बद्दल आहे. आणि जे करताना तुम्ही एन्जॉय करता, तुम्हाला ती प्रोसेस आवडते. हे एक खूप मोठं इंडिकेटर आहे लक्ष देण्यासारखं, जेव्हा तुम्ही निवडताय की तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये जायचं. इंजिनिअरिंग काही त्याला अपवाद नाही. कारण की जर का तुम्ही एखाद्या फील्डमध्ये जे टिपिकल काम असतं, ते जर का तुम्ही एन्जॉय करू शकत नसाल, तर त्यामधले पुढे येणारे चॅलेंजेस, टफ टाइम्स, बॅड पॅचेस आहेत, ते तुम्ही नाही हँडल करू शकत. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू बी एबल टू एन्जॉय
and get joy out of your work to some extent. I'm not saying you should be able to enjoy every single moment of your work and everything. Of course, work becomes boring for everyone at some point due to various different reasons. But in general, you should not be averse टू त्या फील्डमध्ये टिपिकल काम करायची जी स्टाईल आहे त्याविषयी त्यामध्ये तुम्हाला एक आनंद मिळायला हवा. हे इन जनरल मला वाटतं अबाउट इंजिनिअरिंग अँड अबाउट एनी अदर फील्ड. सो तुमचं जे डीप विदिन जे इंटरनल कॉलिंग आहे त्याकडे लक्ष देणं हे खूप महत्वाचं आहे. मला असं वाटतं की स्टुडंट्सनी जे एक संवाद आत्मसंवाद असतो स्वतःशी तुम्ही जो संवाद साधता तो इम्प्रूव्ह करणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही स्वतः कोण आहात, तुम्हाला काय आवडतं, तुम्ही इंट्युटिव्हली कुठल्या गोष्टीशी खूप जास्त कनेक्ट होऊ शकता याबद्दलची जी अंडरस्टँडिंग आहे ती इम्प्रूव्ह करणं ते सुद्धा मला वाटतं एक स्किलच आहे. सो ते इम्प्रूव्ह करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि मी सगळ्यांना हे सांगेन की सगळ्यांनी ह्या बाबतीमध्ये खूप लक्ष द्यावं. आणि इंजिनिअरिंग किंवा इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग स्पेसिफिकली जर तुमचा निर्णय झाला असेल की तुम्हाला इंजिनिअरिंग मध्ये करिअर करायचंय किंवा इन्स्ट्रुमेंटेशन सारख्या स्पेसिफिक इंजिनिअरिंग ब्रँच किंवा फील्ड मध्ये तुम्हाला करिअर करायचं असा तुमचा निर्णय झालेला असेल तर माझा एक म्हणजे भारतीय स्टुडंट्सला एक असं सांगणं आहे की खूप हायपर फोकस्ड राहण्यात राहू नका. इन जनरल तुम्ही जे कोर्स वर्कच्या बियॉन्ड जाऊन जे प्रोजेक्ट वर्क करताय त्यामध्ये एक ब्रेड्थ ठेवा. ब्रेड्थ इन टर्म्स ऑफ ज्या सब्जेक्ट्स वरती तुमचा प्रोजेक्ट रिलेटेड आहे, जे टूल्स तुम्ही वापरताय या दोन्ही बाबतीमध्ये एक ब्रेड्थ मेंटेन करा आणि एक मिनिमम डेप्थ सुद्धा मेंटेन करा जी की पुढे जाऊन तुम्ही स्केल करू शकाल टू हॅव मोर concentrated efforts or research in a specific field. So yeah, that's in general what I feel. वेल सो अक्षय, थँक्स फॉर जॉईनिंग अस. तू तुझे फेल्युअर्स तुझे एक्सपिरियन्सेस आमच्यासोबत शेअर केलेस. आय होप की या सगळ्याचा आपल्या ऑडियन्सला फायदा होईल. यातून त्यांना US मधल्या ॲडमिशन्सबद्दल, तिथल्या एज्युकेशनबद्दल, इवन तिथलं कल्चर आणि तिथल्या लाईफस्टाईलबद्दल जे जाणून घ्यायचं होतं त्याबद्दल बरीच माहिती मिळाली असेल. इंजिनिअरिंगबद्दल तू जे काही शेअर केलंस, आय होप इट विल बी व्हेरी युजफुल टू द स्टुडंट्स. सो थँक्स अगेन फॉर जॉईनिंग. थँक्यू व्हेरी मच. मला खूप छान वाटलं बोलून अँड आय होप लोकांना याचा उपयोग होईल काहीतरी. अँड या आय एम लुकिंग फॉरवर्ड टू युअर प्रोजेक्ट्स इन फ्युचर. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. येत्या एपिसोड्समध्ये आपण जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये आणि वेगवेगळ्या फील्ड्समध्ये करिअर करणाऱ्या अनेकांशी अशाच गप्पा मारणार आहोत. अनेक विषय खोलवर समजूनही घेणार आहोत. सो स्टे ट्यून्ड. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.